गुड मॉर्निंग फ्रेंड्स, मी विराज मोरे आणि आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचे स्वागत आहे. तर आता आपण चाललेलो आहे कस्टमरला पिकअप करण्यासाठी. आज आपण काय ओला वगैरे नाही, एक प्रायव्हेटमध्ये राईड आली मला. एक आपले मित्र आहे, त्यांची राईड होती. संगमनेरला जायचं होतं आणि संगमनेरहून रिटर्न ट्रिप होती आपल्यासाठी. तर चला आजचा प्रवास आपण स्टार्ट करतोय. पाहू कशी अर्निंग होते, किती वेळ लागतोय जाऊन येण्यासाठी रिटर्न. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. तर मित्रांनो, आपण आता आळे फाट्याला आणि आळे फाट्याला एक सीएनजी पंप आहे पाठीमागे, एक ऑनलाईन, म्हणजे ऑनलाईन नाही, फक्त तो एक सीएनजी पंप आहे. तिथे सीएनजी भरायचं, परंतु गाडी फास्ट असल्यामुळे मी पुढे घेऊन आलो. नंतर एक टोल लागला आणि टोलच्या पुढे जो आळे फाटा आहे मेन चौकामध्ये एचपीचा पंप आहे, तिथे एक सीएनजी पंप आहे. तिथे सीएनजी भरला. कस्टमरचं इकडे काहीतरी आळे फाट्यामध्ये काहीतरी काम होतं, ते बोलले ते आमचं काम करून घेत होतो, परंतु तुम्ही सीएनजी भरा. आता सीएनजी भरून थांबलोय, बोलले 2 मिनिटांमध्ये येतोय. तर चला आता इथून आणखी आपल्याला जायचंय. जवळजवळ मला वाटतं आता आपली गाडी आतापर्यंत चालली आहे 76 किलोमीटर आणि संगमनेर काय तर मला वाटतं त्यांच्या लोकेशन पासून 122 किलोमीटर दाखवत होतं, 125. म्हणजे आता जवळजवळ आपल्याला आणखी एक 60 किलोमीटर आणि म्हणजे मे बी झालं तर याच्या एवढ्या सीएनजी मध्ये गाडी रिटर्न व्हायला पाहिजे फुल टाकीमध्ये, कारण 180 किलोमीटरच्या आसपास काय तर रनिंग भरला इथून पुढं, इथून रिटर्नची. पण त्याला ठीक आहे, पाहू आता एवढ्या रिटर्न होते आणखी जास्त सीएनजी लागतो, कारण तिकडे जर कुठं फिरावं वगैरे लागलं म्हणजे आपल्याला काहीच आयडिया नाही की त्यांचं काय काम आहे किंवा काय. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, पाहू आता आजची राईड परवडते. आणि विशेष म्हणजे मित्रांनो, तुम्हाला एक गोष्ट सांगायची, तर आपला जो सीएनजी बद्दलचा गाडीचा प्रॉब्लेम होता, त्याचं म्हणजे कंपनीने अप्रुव्हल दिलंय आणि शोरूमवाल्यांचा कॉल आला मला की तुम्ही तुमचा पार्ट चेंज करून द्यावा, पार्ट अवेलेबल झाला म्हणून. म्हणजे ते अप्रुव्हल देऊन एक 5-6 दिवस झालं, परंतु ते बोलले होते की पार्ट अवेलेबल होण्यासाठी 4-5 दिवस लागेल, ऑर्डर केलाय मागणी इकडे पोहोचण्यासाठी. तर त्यांचा आता काल मला कॉल आला की पार्ट अवेलेबल झाला, तुम्ही या. परंतु आज सकाळ सकाळी राईड होती आणि तुम्हाला तर माहितीच आहे, आउट स्टेशनच्या राईड खूप कमी झालं, ओला उबरमध्ये पण बिझनेस खूप डाऊन झालाय. त्यासाठी म्हणलं चला आपण ह्याचा राईड घेऊ, कारण आपला रोड टॅक्स इन्शुरन्स वगैरे भरण्यासाठी जवळ आलाय. तर चला पाहू आजचा दिवस आता काय होतंय. कालचा तर दिवस म्हणजे किलोमीटरच्या मानानं आपला फायदा झाला, परंतु दिवसाच्या मानानं आपला अर्निंग खूप कमी झाली, 2300 रुपये, म्हणजे काहीच अर्निंग नाही. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू आजचा दिवस पाहू आता कसा जातोय, काय होतोय. हे पहा मित्रांनो, आता दाखवतो मी तुम्हाला. परंतु पूर्ण शेतात आलोय, जवळजवळ 2 किलोमीटर रस्ता एवढा खराब होता ना, म्हणजे मी सांगू शकत नाही एवढा खराब. लिटरली गाडी चालतो ना असं तारेवरची कसरत केल्यासारखं आलोय. हे पायांचं घर आहे, ते थांबले होतं मी साईडला. कांदे बघा कसे झाकून ठेवलेत. तर चला आता पाहू त्यांना कस्टमर इथून निघण्यासाठी किती वेळ लागतोय काय. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. गुड इव्हिनिंग मित्रांनो, जस्ट आपण आता कस्टमरला ड्रॉप केले आणि पिंपळे सौदागर या ठिकाणी थोडं वेळ थांबले. ओलाचं स्टेशन चालू केलंय. म्हणलं चला जर वाजली मुंबई वगैरे तर जाऊन मुंबईला, कारण मला उद्याला मला शोरूममध्ये जायचं नेक्स्ट डेला, कारण शोरूममध्ये जे पार्ट अवेलेबल झाला त्यांनी कॉल केला तर मला आज या म्हणून, परंतु आज मी हे ट्रिपमुळे मी गेलो नाही. तर आता त्यांचा कॉल आलाय मला ये उद्याला तर या लवकर म्हणून. तर उद्याला 11 वाजता पोचायचंय. तर म्हणलं चला ठीक आहे, जर आता एखाद्या आउट स्टेशन पडली मुंबई तर आता जाऊन रात्रीमध्ये जर वापस आलो तर उद्या दिवस कव्हर होईल. परंतु मला वाटत नाही मुंबई वगैरे वाजेल म्हणून. तर बघू, वाजली तर जाऊ, नाहीतर आपलं जायचं हळूहळू घराकडं, इलाज नाही. आणि आजचे हे ट्रिप जवळजवळ मला वाटतं बरोबर 270 किलोमीटर भरली, 270 किलोमीटर राईड झाली आपली आजची. तर तरी पण या राईडमध्ये एक चुकीचं इन्फॉर्मेशन अशी समजली होती की मला ही राईड मोशीतून होती, म्हणून मला एवढं माहिती होतं मोशीतून पिकअप, मोशीला ड्रॉप. म्हणजे ड्रॉप काय विचारलं नाही, कारण मला ज्यावेळेस राईड आली त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं की मोशीतून एक ट्रिप आहे, संगमनेरला जाऊन यायची रिटर्न ट्रिप आहे. मग त्याच्यावर आपण जास्त काही विचार केला नाही, कारण म्हणलं मोशीतून आहे रिटर्न ट्रिप म्हणलं तर मोशीचा ड्रॉप असेल, परंतु त्यांचा ड्रॉप होता पिंपळे सौदागरला. आणि सगळ्यात विशेष म्हणजे ह्या ट्रिपला एवढं वाईट वाटायची गोष्ट म्हणजे की ही ट्रिप एवढं एकदम कच्च्या रस्त्यावर जाताना गेलो मी, आणि जवळजवळ येताना त्यांनी एवढा, कारण आम्ही एक डिलिव्हरी पेशंट होतो त्यांना आणायला गेलतो, म्हणजे त्यांच्या माहेरून सासऱ्याची त्यांना घेऊन आलो म्हणजे. तर त्यामुळे त्यांचं इतकं सामान लगेज होतं ना, काय सांगू शकत नाही एवढं लगेज होतं. चला ठीक आहे, खूप म्हणजे खराब वाटायचं. पण आता ती जर अशी पुण्यातून ट्रिप पडली, आपण चालूय पिकअपला गेलो, पिकअप करून मग आपण नाही ट्रिप कॅन्सल करा म्हणू शकतो. पण ऑलरेडी मी इकडून जाताना दोघांना घेऊन गेलतो आणि तिथे गेल्यानंतर ती लगेज पाहून आता काय म्हणजे आपण म्हणू शकतो कॅन्सलचा काय विषय येत ना, आपल्याला रिटर्न तर आता येणं भागच आहे. तर चला ठीक आहे, जाऊ द्या. त्यांच्याकडून आपण पेमेंट तसं कमीच घेतलं, 3200 रुपये पेमेंट घेतलं आणि 200 रुपये टोल, असं मिळून 3400 रुपये पेमेंट झालं. तर चला ठीक आहे, जे काय झालं ते योग्यच म्हणायचं. तर काय म्हणजे
काय योग्य आहे काय योग्य आता सांगू शकत नाही, कारण बिझनेस डाऊन असल्यानंतर काय सांगू शकत नाही कोणीच कोणतं चुकीचं आणि कोणतं बरोबर आहे. कारण मी बरेच वेळेस आता तुम्हाला माहिती आहे मागच्या 8-15 दिवसापूर्वी ती नारायणगावची ट्रिप कॅन्सल करून मुंबईच्या ट्रिपसाठी बसलो होतो. पण त्या दिवशी असा पिक्चर झाला की मुंबई ती म्हणजे नारायणगावची घेऊन गेलो असतो, अर्निंग चांगली असते, मुंबई काय परत पडली नाही. त्याप्रमाणे म्हणलं आज हे जे आले ऑपॉर्च्युनिटी त्याला ठीक आहे, थोडं कमी आणि जास्त, परंतु म्हणजे एवढा बी कालोच नाही. 270 किलोमीटर झाली इंटू 12 केलं तर पहा तुम्ही, आता मी काय कॅल्क्युलेशन केलं नाही. तर चला ठीक आहे, म्हणजे हे मी त्यांना लमसम सांगितली होती मला 3200 पर्यंत द्या, आणि 3200 मध्ये फक्त मला 250 किलोमीटर पकडलं होतं. पण इकडे पिंपरी सौदागरला आल्यामुळं वाढलं. तर चला ठीक आहे, जाऊ द्या, कुठं कस्टमरसाठी बरोबर बैस करत असतात 5,000 रुपयासाठी, कारण ही माझ्या मित्रांना दिली तेवढी ट्रिप मला. तर त्याला परत त्याच्यामुळे टेन्शन म्हणून आपलं मी काय बोलू ना, त्याला जाऊ द्या असू द्यात, एवढं आपल्याला आता कॉम्प्रोमाइज तर करावं लागणार. 5-10 किलोमीटरसाठी आपण नाही हे करू शकत. तर चला मित्रांनो, अशा प्रकारचा दिवसही व्यवस्थित गेला. जर आउट स्टेशनची राईड पडली तर मी नक्की आता म्हणजे नेक्स्ट व्हिडिओ बनवेन. हा व्हिडिओ आपण इथेच एंड करू. आजच्या आपल्या अर्निंग म्हणजे 3200 रुपये म्हणलं तर चालेल, म्हणजे आपलं टार्गेट काय कम्प्लीट नाही, परंतु टार्गेट आता जवळजवळ आपला 8-15 झालं कम्प्लीट नाही, कारण बिझनेस डाऊन असल्यामुळं आपलं 4000 टार्गेट असतं. तर चला ठीक आहे, टार्गेट नाही कम्प्लीट नसणार, परंतु एक मिनिमम तर व्यवस्थित म्हणजे आपला टार्गेट जवळपास बिझनेस झालाय म्हणत चालेल. आणि विशेष म्हणजे तुम्हाला सर्वात महत्त्वाची गोष्ट सांगायची तर काय जरी शोरूम मध्ये ते पार्ट आलाय, आणि जो माझ्या गाडीचा जो पार्ट आहे ज्याचा आवाज येतो व्हिसलिंग टाईप शिट्टी वाजल्यासारखा, तो विशेष म्हणजे तो 8 दिवस झाला तो कसलाच बिलकुल आवाज नाही. मी किती प्रयत्न करतोय चेक करण्याचा, म्हणजे घाटामध्ये गेलो, इकडे गेलो, तिकडे गेलो, लॉंग रूट गेलो, परंतु त्याचा हे आवाज बंद झालाय. आता ऍक्च्युली समजा नाही शोरूम मध्ये आलेला पार्ट टाकून घ्यावा, आता टोकन तर घ्यावंच लागेल, कारण आता आलाय म्हणल्यानंतर काय पवा नवीन आलाय, त्याचा जर काय प्रॉब्लेम असेल परत आणखी 4 दिवसांनी चालू होईल बंद होईल असं जर काय होणार असेल तर काय आता पुढचं आपण सांगू शकत नाही, त्यासाठी बसून घेऊन नवीन. परंतु आता चालू सिच्युएशनला तर त्याचा आवाज याचा बंद झालाय. तर चला मित्रांनो, व्हिडिओ आपण इथे एंड करू. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओच्या खाली प्लीज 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 कमेंट करा, आणि आपल्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. सबस्क्राईबर वाढले ना आपलं काय व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचल. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. गुड इव्हनिंग, बाय बाय.